मी करते आज अनबॉक्सिंग ऑफ contura 3.5 लिटरचा. $3.5 लीटर इझी स्टरिंग फॉर डिफिकल्ट डिशेस. ओके, 5 years फ्री सर्व्हिस, लाईफ लॉंग, 5 years गॅरंटी आणि लाईफ लॉंग. हे इझी स्टरिंग फॉर डिफिकल्ट डिशेस. हार्ड एनोडाइज बॉडी, स्टेनलेस स्टील लीड. ओके, ब्लॅक बॉडी हिट्स क्विकली. करेक्ट, अल्युमिनियम आहे आणि त्याच्यावर एनोडायझेशन केलेलं आहे, त्यामुळे इट हिट्स क्विकली. आणि अल्युमिनियमचे सगळे बेनिफिट्स याच्यात मिळतात. अल्युमिनियम इज अ गुड कंडक्टर ऑफ हीट, तर सगळीकडे नीट पसरली जाते. स्टेज लुकिंग न्यू फॉर इयर्स. ओके, 3.5 लिटर्स प्रेशर कुकर. आता इथे काय लिहिलंय, न्यू इम्प्रूव्ड प्रेशर रेग्युलेटर ऑपरेट्स ॲट 1 kg, whatever, 15 pounds per square inch pressure. Pressure locked safety lid cannot be opened while there is pressure inside. Safety valve under the lid handlebar for greater safety. Hard anodized body, thermal efficiency, heats fast and evenly, cooks faster, saves more fuel, will not pit, tarnish or corrode, stays looking new for years, non-toxic, non-staining, does not react with food. So these are the qualities. आणि म्हणूनच मी ठरवलं की मला एक तरी हार्ड एनोडाइज घ्यायचा आहे. मागच्या वर्षी तुम्हाला मी माहिती आहे की डिसेंबरमध्येच हॉकिन्सच्या शोरूमला गेले ते माहीमला, आणि तिकडे सगळ्या गोष्टी समजून घेऊन आले ते. तो व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. वेळ झाला की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन, नाही टाकला तर आठवण करा, मी करून टाकीन. आणि बापरे, मी कसं उघडतीये ना, पण मला भीती वाटते की ते आतलं काहीतरी कापलं जाईल, म्हणून मी जरा पॅकिंग चांगलं आहे पण मी जरा वस्तू काढून घेते. वाव, कुक ॲट होम, हे पण एक पुस्तक त्यांचे दिलेलं आहे वरती बरोबर. आणि वेअर इज द शिट्टी. शिट्टी कुठे आहे ना, नसेल तर कसं शक्य आहे ना, पण त्यांनी बघा अशी चिकटवून ठेवली आहे इथे की हरवू नये, इकडे तिकडे पडू नये, खराब होऊ नये, म्हणून व्यवस्थित शिट्टी इथे लावून ठेवलेली आहे. गुड. सो ही आहे स्टीलची छान शिट्टी. आणि आता मी याच्यामध्ये आज करणारे मटकीची उसळ, तर म्हणलं जरा वापरून बघावं आणि तुम्हाला पण त्याचा फीडबॅक द्यावा. मला तरी हा घ्यायचाच होता बरेच दिवस झाले, कारण त्याचं मेन कारण हेच आहे की स्टीलचे बेनिफिट्स आहेत. स्टील पटापट गरम होतं आणि मला खरं तर स्टील नाही काय आपलं ते अल्युमिनियम, मला ते आवडतं खरं. फक्त हे ना डिशवॉशरला धुवून टाकू नका, नाही तर झाकण स्पेशली, आणि नाहीतर ती वायर सारखी बदलावी लागते. आणि असा आहे त्याचा फर्स्ट लुक. अरे बापरे, क्यूट दिसतोय आणि आतनं एकदम स्वच्छ दिसतोय. आता मी धुवून घेते आणि परत येते. आज मी करणार आहे मटकीची उसळ. तर मी आता शुभारंभ या पॅनचा असाच करते, मटकीची उसळ करून. मला हे हिंडालियम किंवा अल्युमिनियम असल्यामुळे टेन्शन नाही आहे की ते जास्त तापवलं तर काय होईल वगैरे. आणि फ्रँकली स्पीकिंग ना, मला अल्युमिनियम आवडतं, बट विदाउट त्याचे जे निगेटिव्ह इफेक्ट्स आहेत अल्युमिनियमचे ते. तर आय एम व्हेरी हॅपी विथ दिस की असं एनोडाइज्ड, हार्ड एनोडाइज्ड आहे, त्यामुळे मला टेन्शन नाही. आणि हे सगळं मला समजलं जेव्हा मी त्यांच्या शोरूमला गेले होते, तेव्हा मी सगळं डिटेलमध्ये समजून घेतलं. तर आता फोडणी तडतडतीये, फोडणीची तडतड सुरू झाली आहे. तर मी त्यात आता हिंग घातलाय, मग घातलाय थोडंसं हळद, आणि याच्यामध्ये आपण मटकी करताना आमच्याकडे तरी आम्ही नेहमी आधी ना फोडणीमध्येच तिखट घालतो, रंग छान येतो. आता बारीक गॅस केलाय, नाही तर ते तिखट जळेल. आणि लगेच ही मटकी आता मी टाकणार आहे. गॅस बारीक ठेवलाय.
गोडा मसाला घालते. किती घालू बरं, 1.5 चमचा तरी घालते. मीठ, हे ना स्पेशल घालते मला जेव्हा मिसळ टाईप करायचं असतं, जिरे, खोबरं आणि लसूण. आता हे 2 शिट्ट्या झाल्या की मी बंद करणार, किंवा 1 शिट्टी झाल्यावर कसंही आपल्याला हवे तशी मटकीची उसळ, आणि मग त्यात थोडासा गुळ घालणार. झाली आपली मटकीची उसळ. तुम्ही जर लक्ष्मी रोडला गेलात तर कुंटे चौकातनं जेव्हा तुम्ही अप्पाळांकडे चौकाकडे येता त्या रस्त्यावरती शारदा स्टील आणि नावाचं दुकान आहे. त्याच्या शेजारी हॉकिन्सची त्यांचीच पूर्ण एक्सपिरियन्स सेंटर आहे. तर तिकडे जाऊन तुम्ही प्रत्यक्ष बघूनही घेऊ शकता. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्हाला तिथे थोडंसं डिस्काउंट पण मिळेल. अशी करून खा मिसळ उसळ कसंही. आता मी हे देणार आहे जेवायला घरच्यांना अशा पद्धतीने. सो आमच्याकडे बऱ्याच वेळा उसळ म्हणलं की ही उसळ अशीच बनते आणि त्याच्याबरोबर असते पोळी किंवा ब्रेड, किंवा कधी कधी भाताबरोबर पण खातो. आशा आहे की तुम्हाला हा कुकर पण आवडलाय आणि ही उसळ पण आवडली. धन्यवाद.